तकडे लावूक जाऊये. तू तयारी करून राहू. रात्री लग्न लावूया. तुझं लावून टाकते मी. इधर नको ना. काका खेस काका सांग येऊ. तुमच्याकडे लय लेट लग्न लागता रे. लय उशीर होता लग्न. चाय पाणी जेवणाचं तुमच्याकडे करीत असशील तर येवा. कानातलं पडता रे तू. म्हणूच तर नाही काय सांगता. खाली बघता खालीच बघता. हो खाली बघता ती बघ. आता वर बघता ती हळूहळू. सगळ्यांनी लग्नात नक्की यावा. आणि जेवल्याशिवाय कोणी कुठच्याही मंडळीने जाऊ नये अशी यजमानांची नम्र विनंती आहे. त्यामुळे लग्नात जरूर यावा. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा. अकडे काय चाललं आता बघा. जरा कोकणात पाऊस लागतोय हो बघा. आता तुळशीचं लग्न आहे आणि पावसात दरवर्षी गेल्या वर्षी पण होतो आणि ह्या वर्षी पण पावसानं जोर केला ना. आत्ता लावूक सुरुवात केली. त्यामुळे सगळे तुळशींची सजावट जी करतात ती जरा वाया गेली. अजून केल्याने नाही पण केल्याने त्यांचा भिजली जरा. तर आता आपण लाव पूनमकडे आणि पूनमची तयारी चालली आहे बघा. भाऊजी तयारी करतातच. यार सारवलेला काम फुकट गेला. लावलाच नाही अजून तो उसनी. तेवढं खाली झाला नाही झाला अजून. तर बघितलाच पावसामुळे सगळा कलर वगैरे काढलेलो गेलो तुळशींचो. तसं लागलो जरा. हो बघा अंग भिजण्या इतपत लागलो आत्ता. आणि भरलो आता भरपूर. त्यामुळे सगळं गोंधळ झालो. तर अशी धावपळ असता ही. सगळी केलेली सजावट वगैरे फुकट जाता पाऊस येलो की. तर मागच्या वेळीचा व्हिडिओ बघितला नसेल तर पाऊस लागत होतो तो बघा जरा व्हिडिओ जाऊन पाठी. गेल्या वर्षाच्या तुळशीच्या लग्न. त्याच्यात कार्तिकी आमचा छत्री घेऊन राहिलेला रांगोळी भिजात म्हणून. तर आता बघूया पुणग्या छत्री घेऊन राहुला की काय करता. फोन घेऊन राहुला. अगो होस काय? मी अकडे होय मी घराकडे येईल. करंजे करू गेलोय. करंजे दिवाळी झाली की. आज लग्न लागली की दिवाळी संपली. आज लग्नाक आज लग्नात करंजे वाटूच्या येताना घेऊन या. होय माकडला तुळशी सजू केलंस की. तुळस सजवतस की काय? शा तुळस सजव. पाऊस इलो आता माहिती आहे. ये लवकर. हा येतोय. बस तोपर्यंत. बस म्हणजे वेळ नाही माका. काय गो काय काय करंजे बिरजे लाडू बिडू आणलास की नाही? लग्न लागणार लागा केली आता. फोड काय बघूया खाऊया तरी. आम्ही लाव कसा रे? बाजूक राहू तू. बाजूक राहू. मी बघतोय आणि ठेवतोय. बघतोय ना ठेवतोय नको तू. खाऊचा म्हणजे बघून ठेवणार. म्हणजे आम्ही खाणार कधी मग? दिवाळीचं फराळ. शेव बिव बघूया कशी आहेत. तो पण त्यांनी आपणच ठेवले. छे याचं नावच सांगा. या औषिक थांब सांगायला ना. मी आज लाईट नाही कांदा बघलास नंदन मावशी कसं करता तो. चिडता. चल तू बाहेर तुळस सजू घी. चल रांगोळी कशी काढतात ती बघ. कधी आहे ना साडी नेसूची. चला मग तुम्ही साडी नेसवणार ना. आम्ही चाललो. तर बघितलात मंडळी. हो बघा पावसानं जोर केल्या. तुळशी कलर वगैरे काढलेलो गेलो. तो बघा जाऊक लागलो हळूहळू. पाऊस मजेशीर पाऊस लागतोय बघा. ह्याचं काय बनवता? नवरो नवरो बनवायचं. खयची काटे? दिंड्याची ना ती. हो बघा नवरो कसं बनवतात तो बघा. आता कोरतात. तुमच्याकडे काय एका नाव वेगळं असतात. आमच्याकडे एका दिंडो म्हणतात. होय ना?
नवरी म्हणजे? बनवतात मग बापी कशा बसा करत हे का तुळशीच्या लग्न हा त्यांचं लगीन लावतात दोघांचा म्हणून बसवतात कळला. तर मित्रांनो हे बघा कसा कोरतात अशी नक्षी काढूची लागतात. हे लाडू बिडू तयार ठेवचा लग्नाक आता वाटू काय वाटतला. अरे पावसान पण जोर केलाय ना. आमच्याकडे एका दिंड्याची काठी म्हणतात त्याचे नवरो बनवतात आणि कणकीच्या काठी याची नवरी. बापी कशा कसं सजवलेलं असता नवऱ्या कसं सजवलं तसं कशा सजवलेलं असतं बापी. अरे मग सजवतो तू बनणार बघ तू बनत असत बघ. झालो करून झालो बघा अशा प्रकारे नवरो करून झालेलो हा बघा. आता तुळशीत त्याचा लावाय आता तुळशीत लावणार कधी आता नवरी काय नवरीत लावू झाली बघा नवरी. हे बघा कणकीची काठी नवरी म्हणतात एका नवरी म्हणतात. आता याचं सगळं स्पष्टीकरण अशोक आबाकडे जाऊ काय विचारू होय ना रे तिकडे लावू जाऊया. तू तयारी करून राहू रात्री लग्न लावूया तुझं लावून टाकते मी. इधर नको ना काका सांग येऊ तुमच्याकडे लय लेट लग्न लागता रे लय उशीर होता लग्न. चाय पाणी जेवणाचं तुमच्याकडे करीत असशील तर येवा सगळ्यांका सांग लग्न केव्हा म्हणून अकडे लावूये. तर वातावरण जरा पाऊस लागल्यामुळे वातावरण बदललेला मागाच्या पेक्षा. पुष्पाचा आपला काम बरा पाणी काढता गो पाऊस लागता आणि आता पाणी कशात काढतं. मोठो म्हणजे मोठो येऊ कळतो म्हणजे लागलो अंग भिजण्या तुळशीच्या लग्ना मागच्या वेळी भरपूर लागलो यंदा पण लागणार होतो पण थांबवलंय त्याच्यात. काय म्हणता गेरू काढलेलो सगळं गेलो यांचं वावात गेलो तू बघतो त्या पाणीच भरीत असतं पाणी नाही जेवणाच्या तयार त्या पुष्पाची धांदल उडालेली आहे कारण म्हणून पाण्याचा भरूचा काम घेतलंय. काय पक्क पाणी भरूक लागलं असतं. चला जेव. तर चला मित्रांनो आधी नवऱ्याक आणि नवरेक ते तुळशीत लावची हे काढलेलं आहे बघा गेला सगळा पाऊस लागल्यामुळे सगळा ईस काढला आणि हे बघा ऊस बीस सजून झालेलो आणि चिचे आवळे वगैरे ह्या बघ तायक सांगाचाच राहुला चिचे आवळे आणून झाले. हे बघा चिचे आवळे हे बघा उसाक फुला वगैरे सजवलेली आहेत बरोबर. हे बघा नवरा नवरी लावून झालेली आहे. आता तुळशी भटजी काका येले की लग्नाक सुरुवात अजून सजावट करूची आहे. रांगोळी आता काय काढणार याच्यात पाऊस साध्या पद्धतीत काहीतरी काढूची लागणार जात काय म्हणजे सर आता रांगोळीचं काम मेन राहुला तर रांगोळीचाच काम राहुला. तुम्ही काढशा कधी तेव्हा काढशा माका ये नाही माका बाकीच्या तुळशींची सजावट करूची आहे चाललोय मी. तर चला मित्रांनो पूनमकडे काय सजावट झाली आहे फक्त आता रांगोळी वगैरे काढूची आहे. ठीक आहे पुण्य काय करंजे करूक गेला त्यामुळे उशीर होता कारण त्यांच्याकडे शेवट येतात लग्न लावू त्यामुळे ती लवकर काढीत नाही आणि पाऊस असल्या कारणात जास्त काय सजावट काय केलेली दिसत नाही. बाकीकडे बघूया आबा वगैरे काय करता तो आबा पण नाही वाटतं घरात सड्यावर गेलो तो आता येऊन सजावट करीत. आमच्याकडे पण रांगोळी तुळस सजूचं काम चालू आहे ना मग. आणि पावसात ही बघा कशी रांगोळी काढतात
पावसात बोल रांगोळी आता. काढूची नाया. मग काय करतं काय मग रांगोळी काय काढलंच पाऊस असा तू काढलं झाकून ठेवलेलं की मग काढणार नाही होता पण काढला होता. काढलास नवरी मनात माका असेच ठेवला मी. काय छाप घेतल्याने छाप मारलाय काय आयडिया केलंय सोपी पद्धत आता. सोपी म्हणजे तुझ्या हाताक वळण नाही त्यामुळे सोपी पद्धत ती. मग माहिती ना. पूर्वा मग तुळशीचं तुमच्या लावलं लग्न तुमचे कुणकेश्वराक अजून नाही लागला असला वेळा. लावचा मग मग सातसो मुहूर्ता म्हणून सांग. हा सातसो सातशो मुहूर्त चालीर काम करून टाकलंय रांगोळीचं. मग आता काढीत ठरवते. कडीत खरं होतं म्हणजे मोठ्यान बोल गो ऐका घेत ना बारीक फुन पुनतस काय ता माझा आवाज ही बघ अशी मोठ्यान म्हणतात ती बो म्हटलं म्हणजे आवाज असो का आवाज नरड्यात का अडकला आवाज कसं मोठा हो येता बाहेर हात ना कणसा काढून आणि भुईमुग कंसा का हाताने काढला तू कंस लागलं चाकू कसो लागा असं कट करूचा असा. कणा साहित्यचा कट करूचा असता ना भैमुख काढून झालेत ते सांग मग सांगतो हाताची साला गेली साला गेली राताची त्यामुळे रांगोळी जमत नाही काढू म्हणून आम्ही छाप्पा काढलेल्या. काय सांगता झालं सजवून साडी बिडी नेसवलास भारी बाकीचा कधी पाऊस शिलो ना गेल्या वर्षी छत्री धरून होत छत्री मायता हे माईक बीक लाव काय तो लावू गी तू रांगोळी काढलं. लावू गी रांगोळी काढलेली आहे आतमध्ये. रांगोळी विंगोळी काढू घेतले म्हणजे ती परत पुन्हा बाहेर ठेवची उचलून भारीच कटापटी होते शिष्टमेटा मंडळ ह्या सगळा तयार कर काय तर बल्ब जोडत भारी एकदम भारी केलास. अकडे बघताय आता कोण कोण काय करतात हबले अरे काय बाबा बसा माका वाटला सजवतच काही अगे सजून झाली अजून तयारी चालू लाडू बिडू आणला मग तुमच्याकडे काय करंजे हो लग्नात मग भारी काढा माका वाटलं रांगोळी वगैरे काढून झाली यांची तयारी चालली हा अरे चालू होत नाही यांच्याकडे मोठी तयारी चालली आहे ओमेंगडे तर मित्रांनो आता ओमेंगडे बघूया ओमेंगडे सगळ्यात मोठी तयारी असतात करंजे लाडू बिडू तयार केल्याने गो तेजू तेजूची तयारी चालली आहे साडी नेसवता बरोबर काय तर करा गाडियांची अशी होती गाडियांची वाटाक नको मग काय गो तू कशा केलं तुमची झाली नटली तुमची झाली नटली आता लाडू बिडू आणला मग करंजे जेवणाचा प्रोग्राम कुणकेच करांगडे शेवट 9 वाजता ना आणि कोणाकडे सोनंद दादाकडे रांगोळी नाही काढलंस ती अजून आधी साडी नेसन नाही तर नाचन रांगोळीची वाट नाही लावची रांगोळी काढलंय मी कार्तिकीन काढून ठेवल्या ना ती मोठे कडाप्यार काढल्या ना काढलंय कडाप्या काढून ठेवलं आता दाच करूचा लागणार पावसामुळे आणून ठेवचो बाहेर काढापू झाली नाही सू भारी हाताचा काय प्रॉब्लेम अरे हात नाही ती का जाड नाही माझ्यासारखी आहे तुझ्यासारखी जाड नाही तेव्हा ती आणि ही बघा रांगोळी पण तेजून आधीच काढून ठेवल्या ना पावसामुळे कडाप्यावर काढतात लादीवर मस्त काढलं गो तू काढलं खरं सांग एकट्यान ना जा आता बाकी काय नटूचा हारबीर घालूच मग घे घालू होलपी नको ते का तोंड नको नवरे आमच्या आता
नवरेक तोंडव लावचा बाबा माझ्या बाकीच्यांच्या पगलंही नाही वाटतं सरळ झाला. पाणी लावणार होतं पाऊस. तेच घे एक आणि ग हार काढता खैसून पेटीत ना काढता की शोधून शोधून काढिता एक तेच घे काय सजवता. पण घातलेली आम्ही बुडी गेले तोंड वर लावला. हे मोठे हे बनवरी बुडीचा नवरी बुडीचा तोंड लावलं तो पिन लावलास तो काढ आधी ते जू मी सांगते तो काढ आधी खाली लवकर येतो मग ते तोंड दिसत बाय बाशी लाव खऱ्या ती हकडी दडवलास का दिसत वर घेऊन त्याची काय नवऱ्याच्या वर नवऱ्याच्या वर नवरी घे असं आहे बघ असा जण लाव मग एक गोटी भरच्याल कानातलं पडता रे तो एका म्हणत नाही म्हणूच तर नाही काय सांगता पडता तो बाय ते उसाक धरून बांधा की खाली बघता घे खालीच बघता अगो खाली बघता ती बघ आता वर बघता ती हळूहळू ते त्याचं बांधना दोरी दोरी ही दे का सोडो दी ते होतं सोड ना होतं सोड ना मस्त वाटतं गं भारी काढलं डिझाईन सोप्यात सोपी आहे ही. हे जोरच केला नेसव माका काय येता नेसू मगाशी रांगोळी काढली आणि पावसामुळे गेल चांगली काढलेली आहे पोरांच्या रांगोळी कलर पण नाही पडत त्याला प्लास्टिकची गाळणं होय नाही ती जाड आहे रांगोळी. हा तर रांगोळीचे डबे ना काहीतरी गाळणं. तर मित्रांनो बघितलात तुम्ही सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आता 7 वाजता भट येतील भटजी काका येल्यावर मग लग्न लावूक सुरुवात. तोपर्यंत बाकी सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त लग्न लावूची बाकी रवलेली आहेत तर ती बघूया. का बा झाली तयारी? नाही बाबा मगाशी ना होतं घरात चढावर गेले शेंगे विकतात. म्हटलं ते कितपत तयारी झाली ते बघूया. किती वाजता भटी होतं मग का नाही माहिती माहिती का या ना कोलपी घे झाली. नाही रे बाबा कलर वगैरे करून झाली मस्त पैकी. साडी नाही नेसवलं पावसात साडी होय माका वर रंगू घेत नाही पण बाहेर काय बरा दिसता. दिसता बरा कॅमेऱ्यात तर चांगला दिसता. माहिती काय उलटी कोलपी गेला हा हा बघा वर्षा करत काय समजत नाही हाती काय आता पुन्हा आता घ्यावा ना. नंदन बापसाक काय विचारता माहिती आहे हं. तुम्ही सजान बिजान बापसाक सांगता सजान बिजान उभे कशाक रावता बरोबर बरोबर आहे ना. माका बरोबर वाटलं तुका वाटला काठी एवढ्या दिंड्याचा लगीन आपणच लागत नाही का हम्म. पुन्हा शेण हव्या उद्या सकाळी सारू वाट ठेवलं मस्त वाटतं एकदम कलर भारी वाटतंय. तर मित्रांनो अशी सगळी तयारी चालू आहे सगळ्यांची धावपळ आहे आणि त्याच्यात पावसानं गोंधळ घातलाय त्यामुळे गोंधळ झालो जरा. या बा लग्ना की हा जेव अरे जेवण कुणकेच करांगड्या हा त्यांच्याकडे नवीन आहे ना तुळस यंदा तर जेवण त्यांच्याकडे या तर चला लग्नात भेटूया आता. सगळ्यांनी लग्नात नक्की यावा आणि जेवल्याशिवाय कोणी कुठच्याही मंडळीने जाऊ नये अशी यजमानांची नम्र विनंती आहे. त्यामुळे लग्नात जरूर यावा.